दशावतारी नाटकाच्या आधीची पहिली आरती वगैरे होता वाटतं. तर सगळेजण इकडे आता रेडी झाले आहेत मोस्टली. ही जी कला जोपासतात ना लहान मुलं, तर खरोखर भरपूर आनंद वाटतो आणि यांना प्रोत्साहन देऊ कसं हवं. त्याच्यासाठी खास आपण हे व्हिडिओ वेगळं बनवतो. होळीच्या मांडाच्या वेळी आपण बघितलं की भरपूरशी जी मंडळी असतात ती सोंगा वगैरे घेऊन असतात, पण यांच्या माध्यमातून होळीच्या मांडावरच्या जी लोककला आपण सादर करतो त्याच्यामध्ये दशावतारी नाटक आपलं एक प्रमुखच असतं आणि ही लहान मुलं ते नाटक सादर करतात. ते बघून खूपच बरा वाटला. झाल्यानंतर इकडे सगळं सेटअप चालू आहे आणि लहान मुलांचं दशावतारी नाटक बघूसाठी मंडळी बघत पूर्ण इथे पॅक झालेली असते सगळी मंडळी. इच्छित सफला संतो हे माझ्या प्रेमळ भक्ता, शुभाने मंगलमयाचा आशीर्वाद आहे. मी माझ्या मातृभूत देवतेसमोर कैलास पर्वती तांडवनृत्य करत असतेवेळी तुझी दीनवाणी हाक ऐकली आणि या रंगभूमीवर प्रकट झाले. मग सांग रे भक्ता, अशी तुझी कोणती इच्छा आहे? प्रेमळ भक्ता, तू तुझ्या नाटकाला सुरुवात करत आहेस आणि तुझ्या नाटकात विघ्नाचा संभव आहे. मुळीच चिंता करू नको. येणारे विघ्न माझ्या हाती असणाऱ्या पाशांकुशाच्या साह्यानं त्या विघ्नांचा नाश करेन असा मंगलमय आशीर्वाद. अन्य कोणती इच्छा आहे? तुझ्या नाटकात लहान मतिमंद बालके काम करत आहेत. ती सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, स्वर्गलोकी असणाऱ्या अष्टरंभाप्रमाणे नृत्य गायन करतील आणि गंधर्वाप्रमाणे वाद्य गायन करतील. असाही माझा मंगलमयाचा आशीर्वाद आहे. या ओंकार गुरुपिता शुभाने मंगलमयाचा आशीर्वाद, शुभाने मंगलमयाचा आशीर्वाद.
देवता नाट्य रसिकाला विनम्र गर्जन करून श्रीदेव मंडळाधिकारी दशावतार नाट्य मंडळ बाल कलाकार श्रीदेव मंडळाधिकारी दशावतार नाट्य मंडळ बाल कलाकार नागोर सांगोकरवाडी आज सोहळ्याने आनंद सादर करत आहेत महान काल्पनिक कलाकृती महान काल्पनिक कलाकृती लोहासूर वध पाच परिचय लोहासूर सर्वेश सांगवेकर राजा श्वेतकेतू राजा श्वेतभुक्त प्रतीक सांगवेकर डोमारीची मुलगी रेवा नंदराज सांगवेकर विश्वास सेवक विघ्नेश सांगवेकर नारद मंतान सांगवेकर आणि ब्रह्मरक्षणाच्या तुफानचा भूमिकेत संग्राम उराळकर डोमारीच्या तुफान विनोदी भूमिकेत ओंकार सांगवेकर आणि कंबुया आणि हनुमंताच्या दुहेरी भूमिकेत कराड सांगवेकर हार्मोनियम अनंत तळेकर पटवा जगत अर्जुन माजगावकर आणि अभिमन्यू सांगवेकर छान वादक अजय सांगवेकर महान पौराणिक नाट्यरूप लोहासूर वध पण विचार करतोय तो एकच गोष्टीचा जी गोष्ट म्हणजे पुराणच्या आधारे त्या कपटी देवतांनी केला आणि त्याचा सूड घेण्यासाठी मी आतोनात प्रयत्न करत आहे पण आम्हाला काय अपयश आणि हेच अपयश पचन आमच्याने अशक्य पण एवढं असं असतानाही शंभू महादेवाची भक्ती केली आणि शंभू महादेव प्रसन्न आले आणि त्यांच्याकडून अमरत्वाचं वरदान प्राप्त करून घेतलं तरी आम्हाला अपयश येतंय या अपयशावर कोणता माणूस काही असते ना पण त्या देवतांना सुखी जीव करण्याचा पण तो हा आवाज घेण्याचा म्हणजे बऱ्याच देवा मला भेटसी
लॉसुराच्या रात दरबारी पावले पडली. पण ह्या लॉसुरा जेव्हा पाहतो तर हा रागाने लाल बंद झालेले दिसतोय. आग लागली ते मदत आहे. फक्त मला आगीत तेल होतायचं आहे. आग कशी भडकते ते पाहूया. आल्या त्याने करून देणार हे देखील बऱ्याच दिवसांनी तुमच्या स्वरा लोहासून नेटवस्त होत आहे. मंगलमासा आशीर्वाद आहे. या अतिशय अरे लॉसुरा, तुला आशीर्वाद देऊन तुझ्या मनाची समाधानी झाली, पण मी आशीर्वाद तुला देऊन माझ्या मनाची समाधानी झाली नाहीये. असे काय घडले नारद मुनी? अरे तुझ्याकडे देवाचे निरीक्षण करता तू कसा लाल बंद झालेला दिसतोय. आहे त्याचं कारण तुमच्या पुरांचा होणारा अपमान त्या कपटी देवतांनी केला आणि आता तोच अपमान पचवणे आमच्याने अशक्य होतोय. याच्यावर कोणता मार्ग आहे? अरे तू वरदान घेऊन तू अमर झालाय, मग तुझा अर्थ आहे कुठं? अरे आमच्या पुराणाप्रमाणेच मी कित्येक वेळा देवतांवर सारा केला, पण आमच्याही पाठी हेच अपय घेतलं. याच्यावर कारण काय आहे? कारण तसंच आहे. मृत्यूलोकात होणारे भजन कीर्तन कीर्तन नाच गाणं हे सर्व बंद करावे लागेल, कारण देव आणि देवांची भक्ती त्याच कारणी वाढत आहे. मग असं असेल तर निघालो आता मृत्यूलोकात. अरे एक होय, देव जसे एकजुटीने युद्ध करतात तुझ्यासोबत, तसे तू पण देवांबरोबर एकजुटीने युद्ध कर. त्याच्यासाठी तुला भगिनीला गरज आहे. असं असेल तर भगिनी माझ्या दर्शनासाठी येण्याची वेळ झाली. तू फक्त या विश्रांती घे. समाधानी झाले, पण आज मी तुला मात्र एक जबाबदारी देणार आहे. अरे आपल्याला अपयश येतंय, त्याच्यावर नारद मुनीने मार्ग काढलाय आणि तो मार्ग म्हणजे मृत्यूलोकात जाणारे भजन पूजन कीर्तन हे सर्व बंद व्हायला पाहिजे. म्हणजे आपला देवतांवर विजय निश्चित होत. तुम्हाला सोडणार नाही. अरे ऐका, खरंच सांगतोय, मग तुमच्या तेवढासा पराक्रम दिसत आहे तर आपल्या दाखवा पराक्रम. असेल तो भगिनी हो Thank you.
काय करताना लय भाव नाचन तुला सगळा जमान झाला काय पाहू बरं आला राम राम करतोय काय गाव तू कसं चालला बरा ना मागं ओळखलास मी कोणता मी सुंदर नवारी मिठा सुंदरा आता कसा आला आम्ही चार भावंडा सकला ठकला इनकला त्यात मी मोठा सुंदरा काय सांगतालास बाबा माझं झपत नाही वय झालो ना वय झाला काय करताला नाही जमत आता माझ्या लग्नाच्या आधी पिको रामू आणि रामू एका माझ्या पाठीत लागली सारखे पाणी गेले तरी पाठसूट दूध काढून गेले तरी पाठसूट काय करतालास तेवढाच नाही बाबा तू रुपलो सांगू करतो तो पण मला 4-5 वेळा लग्नाचा विचारला काय सांगता रुपलो सांगू करता आणि मी बघा किती दिवसात सांगला आणि तो काय सांगतास बाबा तेवढाच तर सुशील सांगू करतो तो पण मला अजून विचारता तो पळवला होता माझ्या पाठी नाही दमले मग फिरा नाही दमलंय बाबा काय करणार आता काय चालला जमात तसा पंढरी बाबा इलो काही म्हणायला लागलो माझ्या बापाशी सांगलो एक तू स्थळ बघलं इथं काय मी सांगितलं बाबा बापाशी मला सांगितलं मला पोरगो भोग घेऊचो तर मी काय रातभर झोपलोय नाही त्या कुशी आणि त्या कुशी मी घेतलं काय करणार कमी घातलं पाठी घातलं काय नाही जमत बाबा आणि सकाळी पाठपाठी 5 वाजता उठलंय तोंडा मी शिरा मारलोय आणि गेलंय पाटल्याला रका घेतलोय आणि तोंडात फासलोय झाला सगळा आणि का वाट बघतोय इल्लो नाही कसू चिंके सुरुवाकात बघतोय सुरुवाकात बघतोय काय इलो नाही कसू बापूस कालसून वरसून खाल्ली फिर्या मारता सत्ल वर्णेकर सारखी राहिली बापूस झाला सगळ्या बाबा इलो बघतोय चिंके सुरुवाकात बघते तर काय इलो ना आणि काय इलो ना थोडा उशिरा बाबा इलो आणि पहिले पाहुणे का घरात घेतला नवळ पाठून येता आरामात इलो कसं कुंभियासारखं उंच धिप्पड होतो आम्हाला काय सेम सिद्ध साहेब सारखो सेम कुंभियासारखो काय करणार नंतर काय झाला घरात घेऊचो म्हटलं घरात देऊ झालो इलो आम्ही आमचं दरवाजा धावताना आम्ही एवढीचे दरवाजात अडकलो आता काय करताना पाडल्याला सुद्धा धावत गेलोय आणि सध्या कुणाकडे आणि अशी चिंता करत बोला आपले ताट करून दिले आपले घेऊन दिले बाबा ठोकले आणि काढले मी बाहेर भुतून कसं नवरा घेतला आम्ही काय नवरा घरात घेतला नवरा घरात घेऊन झाला सगळा आता काय करतानास झाला घरात घेतला आणि बाकड्यावर बसलो कोणता घ्या परशुराम सगळ्यांची लाग मुळाची असं आणि का नंतर घरात घेतलंय आणि मी बाजूक बसलो बापूस पण बाजूक बसलो आणि हाली टोकून घेतलेला हाली टोकून दिला बाकडा बाकडे बसलो तिला पाय झाले वरती नशीब माझा बापूस वाटला तर मला तो बापूस गेलो असतो बापूस काय सांगता झाला सगळं बाबा नाही जमतो आता काय नाही जमत झालो ना आता काय करता झाला सगळा मी बापाशी सांगितलं बापाशी बाबा आहे मग कसं मी काय नको सर मका भागत पडा लग्नाच्या मला काय करून टाकी देऊ लागलो झाला सगळा
आणि काय पाठवला पुन्हा 8 दिवसांनी पंढरी बाबा इलो आधी काय शेवटी पंढरी बाबा तो आपल्याला खरं नाही केल्याशिवाय राहणार काय खरं नाही केलं झाला सगळं इलो माका नवरा मोठो पसंत पडलो लावायला पसंत पडलो मग काय तो मला पसंत पडलो मी त्याला पसंत पडलो भेटला हो बाबा सगळं झाला लगीन झाला आणि लग्न 7:45 बरोबर वाजलेले आणि ह्यो काय तुला बिलाक लागलो माका वाटलो देव इलो आवशिबा पैसा इला वारा म्हणून मी बाबा शांत राहिलो सांगा तर ऐकायचो मटण करून घातलं मासे वाजून सांगितलं मासे म्हणून घातलं काय सांगतात आज काय सगळं करू आता म्हातार झालंय ना वय झालं माझं झाला सगळ्या बाबांनी झाला आणि आमका 1-2 वर्षांनी एका वर्षात पोरग्या झाला आणि 1-2 वर्षात माझं गेलो सोडून जातं काय करता आज काय तो गेलो सोडून आता मी माझ्या पोरग्याचा समजते काय करता बाबा असं करू तर लागतं बघू तर लागता कसं करतं हळूहळू आमच्या मुलीला काय कसा संदीप सांगू करतो तुझं पाठीत लागलो काय दिसला खायची पोरगी दिसला काय बघल्या गेलो वाटत बघू आणि लग्नाची तिला घाई लागली रमेश बाबा सांगते बाबा लगीच करून दे काय करत का तू पण काय संदीप बाबा पोरग्या देत नाही काय करता चढवा काय केलं म्हणजे एवढी माणसं मी जवळ आली सगळी झाली माणसं गोळा झाली बरं काम केलं तर काय करत तू कधी एकटा आता एवढं झाला आता माणसाचं नाचा नाचव काहीतरी पाय दुखले मी नाही नाचते म्हणजे असं नाही करेल तू एवढी माणसं मी बसली काहीतरी करून दाखवलं असं काय करतो तू पण काहीतरी टाकून दे आशीर्वाद
माझे पावले पडताच क्षणी मन कसं कृतकृतार्थ झालं. सारी जनता माझ्या स्वागतासाठी उठून उभी राहिली आहे. हे सारं वातावरण पाहून मन कसं समाधानी झालं. मी माझ्या सभेची सुरुवात कधी देवाचं नामस्मरण केल्याशिवाय करत नाही. म्हणूनच देवा या श्वेतगुप्त राजाचा साष्टांग नमस्कार. धर्म नीती न्याय याचा पुरस्कार करणारा राजा म्हणून माझी कीर्ती वाचते गाजते. सारे प्रजाजन माझा गुणगौरव करतायत आणि म्हणतायत राजा असावा तर असा. यांच्यासारखे माझे सारे प्रजाजन आपल्या जीवनामध्ये संतुष्ट आहे, कारण त्यांना हव्या असणाऱ्या सुविधा मी प्राप्त करून दिल्या. अन्न वस्त्र निवारा या जर सुविधा त्यांना प्राप्त नसतील माणसाचे जीवन व्यर्थ होईल हे मी जाणले आणि त्या सुविधा मी त्यांना प्राप्त करून दिल्या. म्हणूनच साऱ्यांच्या मनात माझी प्रतिमा खोलली गेली. सर्व मनुकुल एकत्र वास्तव करत आहेत, पण असे एकमेकांमध्ये भेदभाव नाही. अशा पुण्यनगरीत वास्तव करण्याचं परम भाग्य मला लाभलं. यात खरं म्हणजे देवाचा सिंहाचा वाटा आहे. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या पायाशी लोळून घालते, याशिवाय दुसरं भाग्य काय असणार. हे देवा माझ्या प्रजाजनांना सुखी आणि समाधानी ठेव. Thank you.
नारायण नावाची ललकारी माझ्या दरबारात वातावरण काही वेगळं दिसतंय. हल्ल्याची जाणीव करून दे ना हेच योग्य. नारद मुनी हा श्वेतगुरु राजा तुम्हाला नमस्कार करतो. आहे मंगलमय सुरत आहे. या राजसिंहासनावर विराजमान व्हा. आहे मी सुखी समाधानी. म्हणजे तुला माहिती नाही तुझ्या अवंत नगरात काय घडतंय ते. असं काय घडतंय माझ्या अवंती नगरी? घडतंय ते एवढं तुझ्या घराचे हालात माता कोणातल्या सम्राट पासून तुझ्या घराचा हालात करतोय. असं असेल तर निघालो माझ्या राज्याच्या संरक्षणासाठी आशीर्वाद द्या. आहे मंगलमय राजाला कथन दिलंय खरं पण पुढे काय घडतंय ते अदृश्य दुसऱ्या रूपाने पाहणं हे जग्य.
उंच पर्वत, बाजूला पहाटेचं काय हिरवेगार गवत आणि या गवतावरती पडलेली आहे ती सूर्यकिरणे. ती मात्र मोठ्या प्रमाणात दिसत आहे. मला तर वाटतं धावत जावं व ती उचलून घ्यावी. अरे वा, तिकडे पाहते ते काय फळाफुलांनी बहरला आसमंत सारा, फळाफुलांनी बहरला आसमंत सारा, झुळ झुळ वाहत चाले जाई वीररा, झुळ झुळ वाहत चाले जाई वीररा. पंख पसरून नाचे मयूर पिसाळा, पंख पसरून नाचे मयूर पिसाळा. हिरवे हिरवे गार गारवे या हरित क्रांती मखमालीवरती सुगंध पसरे चौबाजूनी, सुगंध पसरे चौबाजूनी. उंचवशा आकाशावरती पाहते तर काय कोकिळ ती सुरेख आवाजात गाते. मला तर वाटतं ती सुरेख आवाजात गाऊन पाहावं. गाते कोकिळ गाणे गाते, कोकिळ गाणे गाते हो.
बघितलं आहे. कदापि बंधावलं नाही. हे बंधन झालंच पाहिजे. होणार नाही. हे बंधन झालंच पाहिजे. तुझ्यासारखे कित्येक आले, त्यांना इथे सांगितलं आणि तुला इथे सांगतोय. तर सांगून ऐकत नशील, तुझा शेवट असणार. मग असं असेल तर होईल ना तुला.
तुम्ही अडवणार तुम्ही कोण म्हणजे मी जाऊन बाबा तू कोण सासूबाई आशीर्वाद द्या सासूबाई बाबा सासूबाई कधी कधी जाणार कधी आता तुम्ही देणार ना तेव्हा लगेच काय करून जाऊ बाबा अगं आई, ती गुंगूर आली आणि पाट्यावरती आक्रमण केलं. तेव्हा त्यांनी हाताला रचून वाचवलं. ती चंपुरा हा, ती आपल्यावरती आला म्हणत होती. ती काय झाली ती गेली. गेली ती. गेली. अगं नाही. अगं नाही. हो आई तुम्हाला मी माझ्या आईप्रमाणे सांभाळेन चला मग सोसेत चला माझ्या दरबारात पण काम करत असते मी थोडा थकवा जाणवला म्हणून थोडी विश्रांती होईल हे चोख घेऊ Thank you.
तालीम घेतोय. तुला लग्न करायचं आहे. माझं लगीन झालं का बसा. अरे तुझं नाही, माझं लग्न करायचं आहे. बरं झालं. अरे तुला एक जबाबदारी द्यायची आहे. कसली? या लग्नाची सर्व जबाबदारी तुलाच बाहेर काढायची आहे. एवढाच हात रे बापरे नको. कदापि बंद होणार नाही. हे जर बंद होणार असेल हा लॉस ठार होऊन टाकेल. अरे तुझ्यासारखे असे कित्येक आले, त्यांनाही तेच सांगितलं आणि तुलाही तेच सांगतोय. अरे कित्येक आले असतील, पण त्यांच्यातला हा लॉस नव्हे. अरे जर तू माझ्यासमोर काळ सर्प म्हणून उभा राहत असशील तर तुझा शेवट करण्यासाठी हा श्वेतगुप्त तयार आहे. अरे माझा शेवट करण्याअगोदर तुला लोकांची आदर संपून परलोक गेला असशील. मरणाची भीती मला नाही. अरे तर माझाही नाही ना ढोल उजाडली तयार. या जन्मावर या जगण्यावर सतनाम प्रेम करणारे. या जन्मावर या जगण्यावर सतनाम प्रेम करणारे. सतनाम प्रेम करणारे.
पसरता बाळगली नाही. त्या दिवशी वानराचा वध केला. त्या दिवसापासून तुझे दर्शन केल्याशिवाय मन समाधी होत नाही. पण ब्रह्मदा तुझे नामस्मरण करावे हेच योग्य. राम जय राम जय जय राम. मी पण धुंद होतो. रघुपती राघव राजा हे काय दिवस आले माझ्यावर. हे दिवस जातील. तू बालपणापासून कोणाची भक्ती करत आला? प्रभू रामचंद्रांची. कितीच भक्ती करतो एक ना एक दिवस फळ मिळेल. जय देवा मारुतीराया, जय देवा मारुतीराया, करीतो तव भाव.
कारण माझ्या भक्तांचे छळ होत असल्याने मी त्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मी चाललोय. अरे मग तुला वाटतंय हे असे हरवू नये म्हणून सांगतोय आल्या पावली माघार पडव. तुला पण मी सांगतो धर माझ्या भक्तांचे चरण आणि वाचव तुझे मरण. तर जास्ती गरज मारू नाही. मग असं असेल तर हो त्याला तयार. त्याचे मागायला विरा. सोपविले दैव सारे, सोपविले दैव सारे, सोपविले दैव सारे. मी तुला एकच विचारतो ही तुझी कोण आहे? माझे चेडू बाबा आहे देवा महाराजा. अजून एकदा विचारतो ही तुझी कोण आहे? माझे चेडू नाही तर कोण? शेवटचं विचारतो ही तुझी कोण आहे? देवा महाराजा बाबा नाही रे माझा चेडू नाही आहे. मला भेटला लहानसापासून मी जपतो पण सगळ्यांना सांगतो माझा चेडू भेटला म्हणून. ही सामान्य मुलगी नव्हे तर एका राजदरबारातील आहे एक मुलगी आहे. पाया पडते तुझ्या. नारद मुनी या दोघांचा